दारावे गावचे यांना विनंती आहे की व्यासपीठावरती या. विलास म्हात्रे साहेब, बरेचसे संसार विलास म्हात्रे साहेबांनी मार्गी लावलेले आहेत. तो खेल की तरफ रुख करते हैं. जय गजानन कुक्षेत के संग्राहक ने टॉस जीता है और पहले क्षेत्ररक्षण करने का निर्णय लिया है और गांवदेवी दारावे को यहां पे आमंत्रित किया है बल्लेबाजी के लिए. जो भी श्रोता हमसे YouTube के माध्यम से indiacrick.in के माध्यम से जुड़े हुए उन सभी का मैं हार्दिक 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 स्वागत करता हूं. और जैसे ही खेल की शुरुआत हो, आइए मेरे साथी कमेंटेटर रायगढ़ से आए हुए हमारे अजीज दोस्त राजेंद्र भगत जी, आइए राजेंद्र जी. हॅलो, धन्यवाद सर. अतिशय सुमधुर आवाज ऐकलाय प्रदीप विचारे सरांचा. हा सामना पाहतोय, चालू असणारा सामना स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषक 2019 कुक्षेत विपक्ष दारावे हा सामना पाहतोय. टेनिस क्रिकेट विश्वामध्ये दारावे संघ म्हणतात तर विकी भोरचं एक मोठं नाव. आमच्या रायगड सुद्धा आम्ही अनेक वेळा पाहिलं त्याचा खेळ. खूप सुंदरची गोलंदाजी आणि फलंदाजी पाहिली. तो संघ या मैदानात खेळताना पाहणार आहोत. जोहगावच्या या मैदानावर अतिशय चांगलं मैदान पाहायला मिळते, सुसज्ज असं मैदान. सामना चालू होतो. पहिला षटक, पहिला चेंडू होता, वेगवान असा चेंडू होता. पंचांचा इशारा येतोय स्वरचा आणि 22 अशा रीतीने 2 धावसंख्या मिळतात कुक्षेत दारावे संघाला. कुक्षेत संघाला प्रथमतः नाणेफेक जिंकलं, क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि फलंदाजीला आमंत्रण केलं दारावे संघाला. पहिला चेंडू होता, थोडासा मारा भरकटला आणि हा स्वर चेंडू गेला. स्वरने 1 धाव आणि 22 अशा रीतीने 2 धावसंख्या मिळाल्या दारावे संघाला. सज्ज होता पुन्हा एकदा हा गोलंदाज अबूचा हा पुढचा चेंडू होता. चांगला फटका पाहायला मिळतो. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण तिथलं क्षेत्ररक्षक केलं. एक डायरेक्ट रनआउट करण्याचा प्रयत्न होता, जोरदार अपील पंचांकडे केला होता आणि पंचांना मात्र ते अपील उचललेलं आणि अशा तिने पहिला मोहरा गारज झाला आणि पहिली सफलता मिळवली होती कुक्षेत संघाने. मोठा आदरा मिळाला दारावे संघाला. डीजे मास्टर सफलता मिळते ती कुक्षेत संघाला. पहिला हादरा मिळाला दारावे संघाला. सिद्धेश्वर फलंदाज मैदानाच्या बाहेर गेलाय. कुठल्या प्रकारची धाव मिळवता आली नाही. हा फलंदाज आणि 0 धावसंख्या बाद झाला. आपण पाहिलं या पूर्ण स्पर्धेमध्ये अतिशय चांगलं समालोचन ऐकायला मिळालंय. उमेश म्हात्रे, कोपरखर्णे आणि विचारे सर या दोघांचं समालोचन ऐकलं. अतिशय जबरदस्त मराठी भाषा आणि राष्ट्रीय भाषा प्रभुत्व असणारे हे आमचे साथी समालोचक. चांगलं समालोचन त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. चांगली माहिती या विभागातील त्यांना पाहायला मिळतोय. नवी मुंबई मधले जेवढे संघ आहेत किंवा जेवढे चांगले खेळाडू आहेत त्या सर्वांची माहिती त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे माहिती आहे. सज्ज होता गोलंदाज आबू. स्लोवन चेंडू होता, तेवढ्या चांगल्या पद्धतीने खेळला. ग्लान्स केला होता चेंडूला. एकेरी धावसंख्या मिळेल. आउटफील्ड खराब असल्यामुळे चेंडू अडकला होता. एकेरी धावसंख्या मिळतो. एकेरी धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतो. धावसंख्या होते 1/3. मंचावर पाहतोय दारावे गावचे सन्माननीय आदरणीय मावळी सरांचे इथं आगमन झालं. मी विनंती करतो या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय यतीनदादा भोईर यांना. नक्कीच अतिशय लाडके आणि प्रेमळ व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने यतीनदादा किंवा सन्माननीय वैभव दादा यांचे अतिशय लाडके की ज्यांना मावळी नावाने प्रसिद्ध असणारे त्यांचे यथोचित मान सन्मान या स्पर्धेदरम्यान या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय यतीनदादा भोईर यांच्या पवित्र शुभ हस्ते होते. मायेचं उबदार वस्त्र, प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि एक मंडळाची गोड आठवण भेट देऊन सन्मान चिन्ह देऊन त्यांचं यथोचित मान सन्मान होतं लाडके मावळी सरांचं की ज्यांना मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक संसार ज्यांना आजपर्यंत जोडले गेलेत असे व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय मावळी सरांचं की एक लाडके व्यक्तिमत्व त्यांचं यथोचित मान सन्मान या स्पर्धेचे मुख्य आयोजक यतीनदादा भोईर यांच्या पवित्र शुभ हस्ते केलं गेलं. धावसंख्येमध्ये वाढ होतोय. धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर 1/4. थोडीशी दुखापत पाहायला मिळते गोलंदाजाला. ही स्पर्धा पाहतोय अखंड शिवसैनिकांचे दैवत असणारे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार
ज्यांच्या माध्यमातून तळागाळामध्ये पोहोचवण्याचं काम केलं जातोय असे सन्माननीय वैभवदादा भोईर आणि यतीनदादा भोईर व त्यांचे सर्व सहकारी यांनी आयोजित केलेली एक मानाची स्पर्धा, नवी मुंबईच्या अभिमानाची स्पर्धा म्हणून स्पर्धेचं नाव उल्लेख केला जातोय. 198 देशामध्ये ही स्पर्धा लाईव्ह पाहतोय आपण. इंडिया क्रिकेटच्या माध्यमातून घर बसल्या ही स्पर्धा आपण पाहू शकताय. अतिशय चांगले दर्जेदार संघ या पूर्ण स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. येणाऱ्या 5 दिवसामध्ये, कालच्या दिवसामध्ये स्पर्धेची सुरुवात झाली होती, उद्घाटन सोहळा संपन्न झाला होता. प्रमुख मान्यवरांच्या पवित्र शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला होता. आजचा हा दुसरी रजनी पाहायला मिळतोय. अनेक नामांकित संघ या विभागातील पाहायला मिळतोय. मग अशी यजमान गावदेव जुहुगाव या स्पर्धेमध्ये बाहेर गेलेला संघ होता. एक चांगला संघ होता, दर्जेदार संघ होता. सज्ज होता आबू हा गोलंदाज. पुन्हा एकदा गुडघ्यांवरचा हा चेंडू होता, टप्पा थोडा खाली राहिला होता. फलंदाजाला काहीच संबंध नाही, चेंडू गेला निर्धाव. धावसंख्येमध्ये भर नाही, धावसंख्या स्थगित पाहायला मिळतो 1-4. 1-4 अशी धावसंख्या पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त आणि भेदक पाहायला मिळतं. गोलंदाज आबूकडनं कुठल्या प्रकारचा मोठा फटका अजूनपर्यंत मारू देत नाहीये. एक नामांकित असा गोलंदाज कुक्षेत संघामधला हा गोलंदाज सज्ज होता. पुन्हा एकदा राईट हँड ओव्हर द विकेटने मारा करणार आहे. हा फुलटा चेंडू होता, पंचांचा 9चा इशारा आहे, तो बिमर होता आणि त्या चेंडू मात्र पंचांनी दंडित केले आणि एक धाव संख्या मिळणार. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतोय. धावसंख्या होते 1-5 आणि या चेंडूवर असणारे फ्री हिट. नक्कीच बिमर हा चेंडू होता, त्या चेंडूवर नो दर्शवला पंचानं. तदनंतर एक धाव मिळाली संघाला. एका धावसंख्येने पुन्हा धावसंख्येमध्ये वाढ झाली. धावसंख्या होते 1-5 आणि या चेंडू फ्री हिट असणार आहे. नक्कीच मोठा फटका मारून संधी असणार आहे धारावी संघाच्या खेळाडूंना. धारावी संघ आपण पाहतोय मागच्याच आठवड्यामध्ये आमच्या रायगडमध्ये उरण तालुक्याच्या चिंदगावमध्ये खेळण्यासाठी आला होता. चांगला खेळ करता करता मात्र हा संघ पराभूत झाला होता. रायगडचा टायगर अर्थात उस्मान पटेल यांच्या संघासमोर हा संघ पराभूत झाला होता. तोच संघ या मैदानावर कशा प्रकारची कामगिरी करणार तो येणार काळ सांगणार आहे. सध्या होता हा गोलंदाज, अतिशय चांगला फटका होता. नक्कीच हा अतिशय प्रेक्षणीय फटका पाहायला मिळतो. स्क्वेअर रिझन मध्ये हा 4 धावांसाठी फटका पाहायला मिळतो. 4 धावसंख्या संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतोय. धावसंख्या होते 1-9. तुझ्या वाटत सध्या होता आबू हा गोलंदाज. हा सुद्धा चेंडू होता, उसली घेतली होती. जोरदार फटका प्रयत्न होता. बॅटचा बाजू संपर्क चांगला झालाय. क्षेत्र हे थोडं खराब होतोय, पाहायला मिळतं काय होतोय आणि बहुतेक हा चेंडू सुद्धा बॅक टू बॅक हा दुसरा चौकार जातोय. खराब क्षेत्र पाहायला मिळतोय. डीजे मास्टर अशा रीतीने पहिलं षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धारावी संघाची धावसंख्या होती 1-13. धारावी संघाला एक खुश खबर असणार आहे. षटकार हॅट्रिक साठी इंडिया क्रिकचे कॅमेरामॅन यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. धारावी संघासाठी त्याची आपण नोंद घ्यायच्या. षटकार हॅट्रिक जर आपण मारले तर इंडिया क्रिकचे कॅमेरामॅन यांच्याकडनं 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे आपल्यासाठी. खास करून धीरज भोईर यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. धारावी संघाचे धीरज भोईर आपल्यासाठी बॅक टू बॅक जर 3 षटकार आपण मारलेत तर कॅमेरामॅन कडनं 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. अतिशय मोठी स्पर्धा पाहायला मिळतोय. मानाची स्पर्धा. या स्पर्धेचा प्रथम क्रमांक 2 लाख व भव्य दिव्य असं चषक पाहायला मिळतोय. एक मानाची स्पर्धा जे नवी मुंबईमध्ये ज्या स्पर्धेचं नाव आहे, अवघ्या रायगड किंवा नवी मुंबईमध्ये ज्या स्पर्धेचं आदरानं नाव घेतलं जातोय ती स्पर्धा स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषक, की ज्या माणसाने आपल्या हयातीमध्ये चांगलं काम या विभागासाठी केलं. जो माणूस जन्माला येतोय त्याचं मरण हे आठवलं असतोय, पण एखाद्या माणसाची स्मृती चिरकाळ टिकावी हे त्याचं भाग्य असतंय. हे भाग्य आपण पाहतो आदरणीय भालचंद्र स्मृती चषकाच्या निमित्ताने पाहायला मिळतोय. या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय वैभवदादा भोईर किंवा सन्माननीय यतीनदादा भोईर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहायला मिळते. एक मोठी स्पर्धा, अनेक मानाची स्पर्धा, अनेक नामांकित समालोचक, नामांकित पंच, इंडिया क्रिक आपण पाहतो, एक नामांकित युट्यूब चॅनल. पुन्हा तो नवीन गोंधळ होतो. गोंधळमध्ये पहिला पद होतो विनोद येतोय. आपल्या कोट्यामधलं पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय. सामना करणार आहे हा फलंदाज
धीरज एक टेनिस क्रिकेट मधलं एक मोठं नाव. हा चेंडू होता कलात्मक चेंडू फटका मारला तर पॉइंट रिझल्ट मध्ये हा चेंडू गेला होता. संघ क्षेत्ररक्षकानं एकच धावसंख्या मिळतोय. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतोय. धावसंख्या होते 1/14. 1/14 अशी धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर सज्ज होते गोलंदाज. हा चेंडू थोडस व्हेरिएशन केला होता. त्या व्हेरिएशन मध्ये फलंदाज चकला होता. चेंडू गेला निर्धाव. धावसंख्येमध्ये कुठल्या प्रकारची भर नाही. धावसंख्या स्थगित होती 1/14. 1/14 अशी धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर समोर असणारा फलंदाज विशाल की जो वैयक्तिक 9 दशके नाबाद असणारा फलंदाज. सांघिक धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर 14 मध्ये 9 धावा या विशालच्या आहेत की ज्यामध्ये 2 खणखणीत चौकार ज्याने मारले होते तो विशाल अजूनपर्यंत मैदानामध्ये असणार आहे. कशा प्रकारची फलंदाजी करणार मोठे संघ या मैदानात पाहायला मिळतात. हा चेंडू चांगला फटका पाहायला मिळतो. कदाचित झेल होईल की नाही पाहायचं. क्षेत्र धावतोय चांगला प्रयत्न करतोय आणि मात्र झेल पकडू शकला नाही. चांगले प्रयत्न नक्की केले होते आणि 2 धावसंख्या रोखू शकला नाही. 2 धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतोय. धावसंख्या होते 1/16. विशाल मिळाले जीवदान कितपत माग करतोय कुक्षेत संघाला तो येणारा काळ आणि येणारा वेळ सांगणार आहे. या सामन्यामध्ये कशा प्रकारची फलंदाजी करणार हा विशाल. पुन्हा एकदा सज्ज होते गोलंदाज विनोद. हा पिच चेंडू होता. टप्पा पाडला थोडासा लाईन मध्ये भरकटला. चेंडू गेला ऑप्शनच्या बाहेर. पंतांचा इशारा वरचा येतोय. 1 धावसंख्या मिळाली. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतोय. धावसंख्या होते 1/17 धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर. पुन्हा एकदा सज्ज होतोय. हा पिच चेंडू होता. डिक्लेअर झोन मध्ये हा चेंडू जातो. 21 धावसंख्या असणाऱ्या पंताचा इशारा येतो. 1 धाव. 21 धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतोय. धावसंख्या होते 1/18. 1/18 धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर. अतिशय सुसज्ज असं हे मैदान. नवी मुंबईमध्ये अनेक स्पर्धा होतात त्यामध्ये एक मानाची स्पर्धा की ज्या स्पर्धेचं नाव त्या पूर्ण नवी मुंबई ठाणा रायगड मध्ये आढळून घेतला जातो. ती स्पर्धा स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषकाच्या नावानं आपण नेहमी पाहत असतोय. ती ही स्पर्धा. हा चेंडू होता पुन्हा जोरदार हिट करण्याचा प्रयत्न होता. बॅटचा आणि बॉलचा संपर्क व्यवस्थित होऊ शकला नाही. चेंडू गेला होता स्क्वेअर रिझल्ट मध्ये. 21 धावसंख्या मिळतोय. 21 धावसंख्या संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ झाली. धावसंख्या होते 1/19. 1/19 अशी धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर. संजय गोलंदाज पुन्हा विनोद कुक्षेत संघाकडून आलेला हा गोलंदाज. हा फुलटा चेंडू होता. रिव्हर्स मारचा प्रयत्न होता. लाईन मध्ये भरकटला आणि पंचांचा पुन्हा स्वरचा इशारा येतो. 1 स्वर आणि 1 22. पंचांचा इशारा येतो. नक्कीच पंचांचा इशारा येतो. वाईट आणि 22 आहे का? 1+ म्हणजे 1 वाईट आणि 1 22 अशा अर्थाने 2 धावसंख्या मिळाल्या धारावी संघाला. 2 धावसंख्येने धारावी संख्या पोहोचतोय 1/21 धावसंख्येवर. 1/21 1+1 धावसंख्या पाहायला मिळतो. 21 धावसंख्या धावफलकावर. सज्ज होता हा गोलंदाज विनोद. हा चेंडू होता जोरदार माझा प्रयत्न होता. जोरदार अपील होतोय. पंचांनी मात्र ते अपील फेटाळले. अशा रीतीने 2 षटकं संपतात. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धारावी संघाची धावसंख्या पाहायला मिळते 1/21 धावसंख्या. प्रति षटकामागे 10.5ची सरासरी राखताना दिसतोय हा धारावी संघ. धारावी संघ एक मोठा संघ. या एरिया मधले एक नामांकित संघ. मागच्या स्पर्धेमध्ये पाहिला होतं. सांगितलं आम्हाला होतं उमेश मात्रे सरांनी आणि विचारी सरांना की एका दिवसामध्ये 3 पारितोषिक त्यांनी पटकावलेला हा धारावी संघ आहे. या विभागाचा एक नामांकित संघ ज्यांचा खेळ आम्ही सुद्धा अनेक वेळा पाहिला. खास करून विकी भोईर असेल, धीरज भोईर असणार, सचिन असणार यांचा अप्रतिमचा खेळ अनेक मैदान आम्ही पाहिला आहे. या मैदानात सुद्धा चांगला खेळ नक्की त्यांच्याकडनं होणार आहे. तत्पूर्वी त्यांच्या समोर असणार संघ कुक्षेट. एकवीस धावसंख्या पाहायला मिळते. गोलंदाजीमध्ये दुसरा बदल होतोय. पुन्हा एकदा तो अबू येतोय की ज्याने पहिलं षटक फेकलं होतं. धावसंख्या दिला होता 13. तो पुन्हा एकदा होतो आपल्या कोट्यामध्ये दुसरं आणि संघातर्फे तिसरं षटक घेऊन येतो तो अबू. धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर 1/21. 1/21 अशी धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर धारावी संघाची. सध्या होतो हा गोलंदाज अबू.
आपल्या कोट्यामध्ये दुसरा आणि संघामध्ये तिसरा असणार आहे. राईट हँड ओव्हर द विकेटने मारा करणार आहे फलंदाज विशाल साठी. हा चेंडू होता अतिशय वेगवान चेंडू होता. बॅटचा आणि बॉलचा व्यवस्थित संपर्क झाला. कदाचित हा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये आला असता तर कदाचित सीमारेषे बाहेर गेला असता, पण तसं काही झालं नाही. अबूचा हा वेगवान गोलंदाज होता. चेंडू होता त्या चेंडूवर झटकून ठेवतो विशालला. बॅटची इन्साइड एज लागली होती आणि एक धावसंख्या मिळाली. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतोय. धावसंख्या होते 1/22. 1/22 धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर सज्ज होते गोलंदाज अबू. राईट हँड ओव्हर द विकेटने मारा करतोय अबू. पंचांना पास करून गोलंदाजी करतोय. पुढचा चेंडू असणार आहे. हा चेंडू होता हेलिकॉप्टर पद्धतीने मारा प्रयत्न होता. कदाचित झेलतो की पाहायचं आणि हा झेल सोपा साधा सोपा हा झेल सोडलाय आणि चेंडू गेला सीमारेषेच्या बाहेर 6 धावेसाठी. नक्कीच साधा सोपा असा झेल होता. तो झेल मात्र भरतीला दान केला तर क्षेत्ररक्षकांना 7 धावसंख्या सुद्धा मिळाल्या दारावे संघाला. 7 धावसंख्येने दारावे संख्या पोहोचतोय 28 वर. अप्रतिमची धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर धीरजच्या बॅटमध्ये निघालेला हा फटका होता. पुन्हा एकदा अबू त्याच फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कार्पेल साहेब चेंडू गेला होता. क्षेत्ररक्षकांना आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलं. एक धावसंख्या रोखू शकला नाही. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या होते 1/29. 1/29 अशी धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर. सध्या होतेपर्यंत अबू हा गोलंदाज की ज्यानं 3 चेंडू फेकले. धावसंख्या दिली ती 8. 3 चेंडू फेकतो. धावसंख्या येते 8. अबू हा गोलंदाज सज्ज होतो. पुन्हा राईट हँड ओव्हर द विकेटने मारा करणार आहे. समोर असणारा फलंदाज धीरज विशाल. हा चेंडू पुन्हा एकदा विरकावून दिला. कदाचित झेल होतो की नाही पाहायचा. झेलच्या काळी क्षेत्ररक्षक येतो आणि अतिशय चांगला झेल पकडतोय. दुसरा आधार मिळतो दारावे संघाला. दुसरी सफलता मिळते कुक्षेट संघाला. विजय मास्टर. दुसरा हादरा मिळाला दारावे संघाला. विशाल हा फलंदाज मैदानाच्या बाहेर जातोय. अप्रतिमशी खेळ खेळवतात. जवळजवळ 13 धावसंख्येवर बाद झाला होणारा फलंदाज विशाल आहे. विशाल बाद झाला. नवीन येतो फलंदाज मैदानामध्ये सचिन भोईर हा फलंदाज. सचिन नाईक हा फलंदाज मैदानामध्ये येतो की ज्याची गोलंदाजी पाहतोय. एक धारदार अशी गोलंदाजी आहे. तो सचिन नाईक येतो मैदानामध्ये. सामना करणार अबूचा. सन्मान दिलाय चेंडूवर. चांगला चेंडू होता. चांगला चेंडू सन्मान दिलाय आणि एक धावसंख्या रोखू शकला नाही. एका धावसंख्येला संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतोय. धावसंख्या होते 2/30. 2/30 अशी धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर. प्रति षटकांमध्ये दाची सरासरी आतापर्यंत राखली या दारावे संघाने. अब्बू अतिशय जबरदस्त अशी गोलंदाजी पाहायला मिळतो. भेदक पाहायला मिळाले. 5 चेंडू फेकले. धावा दिल्या 9 आणि एक बहुमूल्य सफलता मिळाली विशालची. या षटकामधला शेवटचा चेंडू असणार आहे अब्बू असा. पुन्हा एकदा त्याच हा चेंडू होता. सन्मानपूर्वक हा चेंडू खेळला होता. एक्स्ट्रा कव्हर रिझर्व मध्ये चेंडू गेला होता. चित्ताच्या चपल्याप्रमाणे हा चेंडू 2 धावा घेतल्यात. 2 धावसंख्या 3 षटकं संपतात. 3 षटकाच्या समाप्तीनंतर दारावे संघाची धावसंख्या होते 2/32. विजय मास्टर.
धन्यवाद. 3 षटक संपतात. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाहायला मिळते धारावी संघाची 2-32. येणार 2 षटक असणार. 2 षटकापर्यंत किती धावा काढतोय हा धारावी संघ पाहायचा आहे. धारावी संघ या विभागातील एक नामांकित संघ म्हणजे संघाची तुलना केली जातोय. तो हा संघ या मैदानावर कशा प्रकारची कामगिरी करणार. समोर असणारा संघ कुक्षेत आतापर्यंत चांगली कामगिरी कुक्षेत संघाकडनं होतोय. नालाबे जिंकत होता. प्रथम तर फिल्डिंग स्वीकारली होती आणि फलंदाजीसाठी आमंत्रित करतो धारावी संघाला. धारावी संघाची धावसंख्या पाहायला मिळते 2-32. मैदानामध्ये खेळतो सचिन आणि धीरज. तर नवीन आलेले गोलंदाज केतन आपल्या कोट्यामधलं पहिलं आणि संघातर्फे 74 षटक घेऊन केतन हा गोलंदाज. हॅलो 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 पुन्हा एकदा सज्ज होता हा गोलंदाज केतन. केतन सेकंड चेंडूवर 1 धाव आली होती आणि या चेंडूवर पण 1 धाव. 3 धावा या षटकामध्ये आतापर्यंत आलेल्या आहेत. धावसंख्येमध्ये वाढतो. धावसंख्या पाहायला मिळतो 35. 2-35 धावसंख्या धावफलकावर. सज्ज होतो गोलंदाज पुन्हा केतन. केतन हा गोलंदाज. हा चेंडू पण जोरदार फटका पाहायला मिळतो. या चेंडूमध्ये हा आसमान दाखवले आणि आसमानी सोडताना षटकार पाहायला मिळतोय. 6 धावसंख्येवर संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतोय. धावसंख्या होते 2-41. धीरजच्या बॅटमध्ये निघाला हा दुसरा षटकार. अप्रतिमशी कामगिरी पाहायला मिळतो धीरजच्याकडनं. 6 धावसंख्येवर संघाच्या धावसंख्येमध्ये वाढवतोय. धावसंख्या होते 2-41. 2-41. केतन हा गोलंदाज महाग पडतो. सज्ज होतो पण राईट हँड राऊंड विकेटने मारा करतो. मारा आपला बदलतोय. सज्ज होतो फलंदाज धीरज साठी. हा चेंडू बॅटच्या इनसाइड घेतो. चेंडू गेला फर्स्ट स्लिप मध्ये. 1 धावसंख्या 15 इशारा येतो. 1 धाव. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतो. धावसंख्या होते 2-42. 2-42. केतन 5 चेंडू फेकतोय. हवा खर्च करतो तो मात्र 10. या षटकामध्ये शेवटचा चेंडू असणारा केतन याचा राईट हँड राऊंड विकेटने मारा करतोय. 10-12 पाऊंडचा रनअप असणारा एक वेगवान असा गोलंदाज. पुढचा चेंडू फेकतो केतन. केतन हा धीरज साठी. शेवटचा चेंडू पुन्हा एकदा मारा करतो आणि 5 इशारा येतो. स्वरचा 1 धावसंख्या मिळतो. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतो. धावसंख्या होते 2-43. 2-43 अशी धावसंख्या पाहायला मिळते धावफलकावर. केतन मात्र या षटकामध्ये थोडासा मागा ठरला. 5 चेंडू फेकतो. धावा खर्च करतो 11. 11 धावसंख्या खर्च केला आतापर्यंत. या षटकामध्ये 1 चेंडू बाकी असणारा केतनचा राईट हँड राऊंड विकेटने मारा करतोय. 55 पास करून गोलंदाजी करतोय जुहू एंड कडनं. हा चेंडू जोरदार फटकामध्ये प्रयत्न होता. बॅटचा आणि बॉलचा संपर्क झाला नाही. पॉईंट जर हा चेंडू गेला 1 धावसंख्या पूर्ण करतो. 2 धावचा प्रयत्न करतो आणि 2 धावसंख्या सुद्धा इझिली पूर्ण. 3 धावचा प्रयत्न करतोय आणि चिठ्ठ्याच्या चपल्याप्रमाणे हा 3 धावा सुद्धा सहज पूर्ण होतात. 3 धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतो. धावसंख्या होते 4 षटकाच्या समाप्तीनंतर 2-46. चार षटकाच्या समाप्तीनंतर धारावी संघाची धावसंख्या पाहायला मिळते 2-46.
46. चार षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाहायला मिळते 2 बाद 46. गोलंदाजीमध्ये चौथा बदल होतोय. नवीन ते गोलंदाज आपल्या कुटुंबातल्या पहिल्या आणि संघातर्फे शेवटचे षटक घेऊन तज्ञेशचा गोलंदाज येतोय. धावसंख्या 46 पाहायला मिळते 2 बाद. अतिशय सुंदरशी धावसंख्या धारावी संघाची. धारावी संघ या विभागातील एक नामांकित संघ म्हणजे संघाची गणना केली जाते. गेले कित्येक सामने किंवा कित्येक स्पर्धा या संघानं आजपर्यंत आपल्या नावावर कोरल्या गेल्या आहेत. एक रायगड मधला टॉपचा संघ म्हणून ज्याची ख्याती आहे. ठाणा विभागामध्ये एक नामांकित संघ म्हणजे संघाची तुलना करतोय. विकी भोईर, सचिन भोईर, सचिन नाईक, धीरज भोईर, एक मोठे नाव एक क्रिकेट विश्वामध्ये पाहतो तो हा धारावी संघ. या जुहुगावच्या मैदानात स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषकामध्ये 2019 परवा सन्मानी वैभवदत्त भोईर आणि यतींदादा भोईर यांच्या माध्यमातून स्पर्धा. हा चेंडू होता, अप्रतिमचा हा चेंडू होता, लाईन मध्ये भरकटला होता. पंचांचा सुवारचा इशारा येतो. एक धावसंख्या मिळाली. एका धावसंख्येने संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतो. धावसंख्या होते 2 बाद 47. 2 बाद 47 धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर पहिलाच चेंडू फेकताना हा गोलंदाज तज्ञेश मारा भरकटला होता. ऑस्ट्रेलियाच्या बाहेर गेला चेंडू. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 22 अर्थात स्क्वेअर चेंडू. हा चेंडू पुन्हा एकदा जोरदार पाहायला मिळतो. पण छेड अतिशय अप्रतिम झेल पाहायला मिळतो. षटकावर जर हा चेंडू मारला होता तिथला क्षेत्ररक्षण कुठेच चूक न करता हा दुसरा झेल पकडतो. हा क्षेत्ररक्षक अप्रतिम झेल पाहायला मिळतो. तिसरा आदरा मिळतोय धारावी संघाला. तिसरा आदरा मिळाला धारावी संघाला. तिसरी सफलता मिळाली कुक्षेत संघाला. धावसंख्या पाहायला मिळते 3 बाद 47. हॅलो 3 बाद 47 धावसंख्या पाहायला मिळतो. फलंदाज बाद झाला मैदानच्या. पुन्हा एकदा हा चेंडू होता. हा सुद्धा अप्रतिम चेंडू होता. चेंडू गेला निर्धाव. धावसंख्येमध्ये कुठल्या प्रकारची भरणा. धावसंख्या पाहायला मिळते 3 बाद 47. 3 बाद 47 धावसंख्या धावफलकावर धारावी संघाची. धारावी संघ खेळताना पाहतो कुक्षेत संघ. अप्रतिमशी गोलंदाज या गोलंदाजाकडनं पाहायला मिळतं. तज्ञेश हा गोलंदाज 2 चेंडू फेकतो. एक धाव देतो आणि एक बहुमोल सफलता मिळवतोय. हा पुढचा चेंडू तो आड्या बॅट करण्याचा प्रयत्न केला तर फलंदाजानं हा प्रयत्न फसला. चेंडू गेला निर्धाव. बॅटचा आणि बॉलचा काही संपर्क नाही आणि हा चेंडू निर्धाव पाहायला मिळतो. 3 बाद 47 धावसंख्या धावफलकावर. या इनिंग मध्ये अजूनपर्यंत 3 चेंडू खेळण्याचे बाकी असणारा धारावी संघ. कशा प्रकारची फलंदाजी करणार धारावी संघ पाहायचा. धारावी संघ एक मोठा संघ तर कुक्षेत संघ सुद्धा या परिसरामधला एक मोठा संघ आहे. 47 धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळतोय. गोलंदाज तज्ञेश. हा चेंडू चेंडू अतिशय चांगला होता. तेवढा चांगल्या पद्धतीने खेळला. मिड विकेट माझा चेंडू गेला. एक क्लिअर धावसंख्या मिळतो. एक क्लिअर धावसंख्या संघाच्या धावसंख्येमध्ये वाढ होतो. धावसंख्या होते 3 बाद 48. या इनिंग मध्ये शेवटचे 2 चेंडू असणारे 2 चेंडू अशा प्रकारे खेळतोय. धावसंख्या होते 48. हा गोलंदाज अप्रतिमशी गोलंदाजी पाहायला मिळतात. तोपर्यंत 4 चेंडू फेकले. धावा देतोय 2 आणि एक बहुमोल सफलता मिळतो धीरजची. पुढचा चेंडू हा चेंडू होता. हा सुद्धा अप्रतिम फटका पाहायला मिळतो. एक तर धाव सहज मिळतो आणि एकाच धावसंख्या समाधान मानतो. एका धावसंख्या संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतोय. धावसंख्या होते 3 बाद 49 आणि या इनिंग मध्ये शेवटचा एक चेंडू बाकी असणार आहे. तज्ञेश याच्या गोलंदाजी मधला शेवटचा चेंडू. तज्ञेश अप्रतिम गोलंदाजी फेकतोय. 5 चेंडू फेकतोय. फक्त 3 धावा खर्च करतोय आणि एक बहुमोल सफलता मिळवतोय.
शेवटचा चेंडू कशा प्रकारे फेकतो तज्ञेश. धावसंख्या पाहायला मिळते 3/49. राईट हँड राऊंड विकेटने मारा करतो हा गोलंदाज. हा शेवटचा चेंडू होता, स्लो वन चेंडू होता. थोडं चांगल्या पद्धतीने मारण्याचा प्रयत्न करतो. बॅटचा आणि बॉलचा संपर्क व्यवस्थित झाला नाही, थोडंसं खराब क्षेत्ररक्षण झालंय. 2 धावसंख्या मिळाल्या या चेंडूवर. काय होतं आणखी पाहायचं आणि 2 धावसंख्येचं समाधान. अशा रीतीने पहिली इनिंग संपते. पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर दारावी संघाची धावसंख्या पाहायला मिळते 3/51 धावसंख्या पाहायला मिळते आणि 52 धावांचं आव्हान असणार ते कुक्षेट संघासमोर. कोण झाले 52 करतायत 52 टू विन. हा
हॅलो हॅलो पहिला चेंडू होता विकी बोराचा सुंदरसा चेंडू होता, झेल होता, झेल पकडता आला नाही, एक किंवा दोन संख्या मिळतो. हा चेंडू पण चांगला फटका मारतो गॅप मध्ये, चेंडू गॅप सर्विसिंग केला होता, थोडं चांगलं क्षेत्ररक्षण करतो क्षेत्ररक्षकानं. हा चेंडू आडवर चौकर जातो की असं वाटलं होतं, पण तिथल्या क्षेत्ररक्षकानं चेंडू अडवला. 2 धावसंख्या मिळते, 2 धावसंख्येनं संघाच्या धावसंख्येमध्ये वाढतोय. धावसंख्या होते बिनबाद 3. बिनबाद 3 अनुप आणि विनोद अशी सलामी जोडी मैदानामध्ये पाहतोय. अनुप खेळतो वैयक्तिक 1 धावसंख्येवर, तो विनोद खेळतो 2 धावसंख्येवर. अप्रतिमचा फटका होता, गॅप मध्ये चेंडू मारला होता, काबू कॉर्नर मध्ये हा चेंडू केला होता, तिथं क्षेत्ररक्षकानं अप्रतिमचा क्षेत्ररक्षण केलं होतं आणि 2 धावसंख्या अडवल्यात. पुन्हा विकी भोईर टेनिस क्रिकेट जगतामधलं एक मोठं नाव म्हणून त्या धारावी संघाच्या खेळाची ओळख आहे. अवघ्या रायगड, ठाणा, नवी मुंबई मध्ये प्रसिद्ध असणारा गोलंदाज, त्याची धारदार गोलंदाजी आपण नेहमी पाहिली. अनेक नामांकित फलंदाजांना ज्यानं घरचा रस्ता दाखवला, जखून ठेवण्याचं काम नेहमी केलं, तो हा विकी भोईर आपली दादागिरी सिद्ध करतोय. या नवी मुंबईच्या मैदानावर स्पर्धा नवी मुंबईच्या अभिमानाची पाहायला मिळतोय, यशाची पाहायला मिळतोय. स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषक 2019 हे पर्व पाहायला मिळतोय. 3 चेंडू संपले, धावसंख्या होते बिनबाद 3. सज्ज होतो गोलंदाज विकी. हा चेंडू पण चांगला फटका पाहायला मिळतो, नजाकत पाहायला मिळते. फाईन करताना चेंडू केला, काय होतं अजूनपर्यंत निर्णय पंचाचा येत नाही आणि पंचाचा निर्णय होत आहे 1 धाव डिक्लेअर. एका धावसंख्येला संघाच्या धावसंख्येमध्ये वाढवतोय. धावसंख्या होते बिनबाद 4. बिनबाद 4 अशी धावसंख्या पाहायला मिळते. धावफलकावर सज्ज होतो गोलंदाज विकी भोईर. विकी भोईर हा गोलंदाज किंवा सचिन नाईक हे मोठे गोलंदाज आहेत. धारावी संघाचे खेळ या नवी मुंबई विभागातील अनेक स्पर्धेमध्ये आपण त्याचा खेळ पाहिला. खास करून आमच्या रायगडमध्ये येताना उरण तालुक्यामध्ये तिरंगा चषक एक मानाची स्पर्धा जुन्नरमध्ये होतं, त्या स्पर्धेमध्ये हा संघ सहभागी झाला होता आणि त्या स्पर्धेचा चांगला खेळ या संघानं पाहायला मिळाला होता. पण अंतिम क्षणी मात्र हा संघ पराभूत झाला होता. हा गोलंदाज पाहायला मिळतो विकी बोरचा चेंडू होता, अप्रतिमचा चेंडू होता, चेंडू केला निर्धाव. धावसंख्येमध्ये कुठल्या प्रकारचा भर नाही. अशा तर 5 चेंडू संपले, धावसंख्या होते बिनबाद 4. 5 चेंडू संपतात, धावसंख्या होती ती बिनबाद 4. जोरदार अपील केलं होतं पंचांकडनं, पण पंचांना मात्र ते अपील फेटाळलं. 1 किलो धावसंख्या आणि हा चेंडू होता. हॅलो आणि 1 धावसंख्या मिळाली या विकी बोर्डचा हा शेवटचा चेंडू आहे.
राजेंद्र भगत आपण पाहू शकाल चिरलेचा आवाज आज या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला जो आपण जय गजानन कुक्षेत या संघाने टॉस जिंकल्यानंतर टेनिस क्रिकेट विश्वामध्ये पहिला फलंदाज या ठिकाणी बाद आणि पाटील आणि चांगली गोलंदाजी करत असताना धीरज भोईरनं पहिला फलंदाज आणि खरोखर गावदेवी ज्या संघानं नवी मुंबई क्रिकेट विश्वामध्ये आकाश फलंदाज आकाश आणि यावेळेस बघा अतिशय दर्जेदार चेंडू सटीक लाईन आणि लेनची गोलंदाजी करतोय. दिशेवर नियंत्रण आहे, योग्य दिशा आहे आणि अचूक टप्पा या तीन गोष्टी क्रिकेटमध्ये पाहिजे असतात. त्या गोष्टी मात्र पुरेपूर तंतोतंत वापरला जातोय. तंतोतंत उपयोग ज्या गोलंदाजाच्या माध्यमातून केला जातो तोच गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्कवर तयार. धीरज भोईर और मार्क. यावेळेस बघा चेंडूची पिचिंग लाईन पाहिली, त्यानंतर मात्र चेंडूला सोडून दिलाय. इथे मात्र निर्धाव चेंडूची घोषणा झाली. अशा प्रकारे 2 षटकांचा या ठिकाणी खेळ मात्र संपला. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर तुम्ही पाहू शकाल 9 या आकड्यावर. एक गडीबाद 9, 52 धाबांचं लक्ष आहे या मॅच मध्ये. जयगजानन कुक्षेत संघासमोर एका बाजूला जयगजानन कुक्षेत संघ
बॅटिंग करतोय तर एका बाजूला मैदानामध्ये डिफेन्स करण्यासाठी मात्र उतरलाय गावदेवी दारावे संघ. 2 षटकांचा खेळ इथे संपला मित्रांनो. 2 षटकांच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर तुम्ही पाहू शकाल. 1 गडी बाद 9 धावा. बाबांना धावांचं लक्ष आहे या मॅच मध्ये आणि आपण पाहू शकाल स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषक 2019 मध्ये जमलेल्या माझ्या तमाम प्रेक्षकांचं, क्रीडा रसिकांचं, सर्व खेळाडूंचं आणि उपस्थित मंचावर अनेक मान्यवर मंडळींचं मी या भालचंद्र स्मृती चषक 2019 मध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. 2 षटकांचा खेळ इथे संपला. 52 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी जय गजानन कुक्षेत संघ उतरलाय आणि 1 गडी बाद. तुमची धावसंख्या 9. दोन षटकांचा खेळ संपला. टीमची धावसंख्या 1 गडी बाद 9 धावा. 52 धावांचं लक्ष आहे आणि गोलंदाजी मार्कवर तिसऱ्या षटकासाठी मात्र गोलंदाज मोर्चेवर आणला जाते. विकी भोईर त्याने पहिले षटक हाताळलं, फक्त 5 धावा खर्च केल्या, तोच गोलंदाजी मार्कवर. एव्हाना दुसऱ्या षटकाला स्वतःच्या सुरुवात आणि तिसरं षटक सांघिक करताना यावेळेस हेलिकॉप्टरच्या साहाय्याने चेंडू उडवलाय. वाईडिश लॉंग ऑफला 1 टप्पा घेत 2 क्षेत्ररक्षकांना भेदून चेंडू सीमारेषा पलीकडे. हा खणखणीत चौकार. या चौकाराने टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 13. यावेळेस विनोदच्या बॅट मधून हा चौकार येतोय. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 13 धावा फलकावर आहेत. 52 धावांचं लक्ष आहे या मॅच मध्ये. टीमची धावसंख्या 13. 1 गडी बाद. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा विकी भोईर. बघा पहिल्या चेंडूवर मात्र हेलिकॉप्टरने उडवलाय. वाईडिश लॉंग ऑफच्या दरम्यान चेंडू सीमारेषा पलीकडे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर तयार. राईटम ओव्हर द विकेट. ओहो, यावेळी बघा सटीक लाईन आणि लेनची गोलंदाजी. टप्पा पडला त्यानंतर मात्र डाव्या एष्टीला सोडून चालला चेंडू. लँड झाला मात्र यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू आणि व्हाईट बॉलचा या ठिकाणी इशारा आलाय. आणि पाटील मुख्य पंचांच्या समेत रत्नाकर मढवी स्कोर लेगला पंच आहेत. अतिशय चांगली कामगिरी पंचांच्या माध्यमातून पार पाडली जाते. गोलंदाज तयार. विकी भोईर ऑन मार्क. यावेळेस बिग हिट केलाय. बिग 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 सिक्सर. चेंडू जातो आउट ऑफ द पार्क. षटकार. विनोद पाटीलच्या बॅट मधून हा षटकार येतो. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर आतापर्यंत जाऊन पोहोचली 20 या आकड्यावर. अजूनही 32 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये जिंकण्यासाठी जय गजानन कुक्षेत संघाला. आक्रमण केलं जाते. गोलंदाज तयार. हो, यावेळेस बघा ऍडव्या बॅटने इथे खेळण्याचा प्रयत्न. लाईन मिस करतो फलंदाज विनोद पाटील. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू कैद झाला आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता झाली. अशा प्रकारे इथे तिसऱ्या षटकाचा खेळ मात्र सुरू आहे. तिसऱ्या षटकात 3 चेंडूंचा खेळ संपला. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 20. आता मात्र 32 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. 52 धावांचं लक्ष आहे. विकी भोईर ऑन मार्क. यावेळेस गतीमध्ये परिवर्तन. स्लोवर 1 चेंडू. आणि याच गोलंदाजाची मित्रांनो एक चांगल्या गोलंदाजाची ओळख असते. व्हेरिएशन प्रत्येक चेंडू मध्ये पाहायला मिळतोय. प्रत्येक चेंडू मात्र दिशा बदलतोय. प्रत्येक चेंडू लाईन बदलतोय. प्रत्येक चेंडू मात्र वेग बदलतोय. आणि ही खासियत आहे विकी भोईरचे. आखाती देशामध्ये जाऊन आपलं नाव मात्र या खेळाडूने रोशन केलं. तोच गोलंदाजी मार्कवर विकी भोईर ऑन मार्क. यावेळी बघा शरीराचा वेध घेतला. पंचांकडे अपील केली जाते, परंतु पंचांचं मत होतं बॅटला कुठे तरी चेंडू मात्र ब्रश करून चालला असावा. आणि पहा टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर आतापर्यंत जाऊन पोहोचली 21 या आकड्यावर. अजूनही 31 धावांची गरज आहे. चांगलं कमबॅक मी म्हणेन विकी भोईरचं. पहिल्या चेंडूवर चौकार, त्यानंतर षटकार. वाईड.
वाईट आणि त्यानंतर षटकार, परंतु यावेळेस मात्र चांगलं कमबॅक. विकी ऑन मार्क, गोलंदाजी मार्कवर तयार. यावेळेस बघा मिस टाइम स्ट्रोक, चेंडू आकाशामध्ये, लॉंग ऑन द क्षेत्ररक्षक डाऊन दी बॉल आणि फलंदाज मात्र बाद. आकाशा फलंदाज मात्र बाद. दुसरा झटका. जय गजानन कुक्षेत संघाला 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 21 आकाशा तंबूच्या आश्रयाला परतलाय. अशा प्रकारे 3 षटकांचा या ठिकाणी मात्र खेळ संपलेला आहे आणि 52 धावांचा लक्ष्याचा पाठलाग इथं करत असताना जय गजानन कुक्षेत संघ मात्र पोहोचलाय 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 21 धावा. आता मात्र 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि 12 चेंडू मागे तुम्हाला धावा बनवायच्या आहेत 31. 12 चेंडू आणि 31 धावांची गरज या मॅच मध्ये जिंकण्यासाठी जय गजानन कुक्षेत या संघाला. आणि आपण पाहतोय स्वर्गीय भालचंद्र स्मृती चषक 2019 या स्पर्धेचे शिल्पकार, या स्पर्धेचे भाग्यविधाते आणि या स्पर्धेचे आयोजक 2 बंधू आहेत, सन्माननीय यतीन भोईर आणि सन्माननीय वैभव भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा रंगते. आणि आपण पाहू शकाल मंचावर कोपरखेरणे 40 प्लसचे लिजेंड खेळाडू यांचं शुभागमन झालं होतं, आकाश पाटील. त्यांचं मी मनापासून या भालचंद्र स्मृती चषक 2019 मध्ये हार्दिक असं स्वागत करतोय. आपण पाहू शकाल मंचावर अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी या भालचंद्र स्मृती चषकामध्ये हार्दिक स्वागत करतोय. जाऊया मॅच कडे, जाऊया मैदानाकडे. गोलंदाजी मार्कवर 4थ्या षटकासाठी मात्र मोर्चेवर आणलं जातं स्वतः संघ नायक सचिन नाईक यांना. राईट अप ऑफ द विकेट. हो, पहिला चेंडू क्रिकेटचा ब्रह्मास्त्र, खोलवर टप्पा खोदून काढावा लागला या फलंदाजाला. धाव मात्र कुठलीही मिळणार नाही. इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. आता मात्र 11 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि जिंकण्यासाठी 31 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये असेल. 11 चेंडू 31 धावा असं समीकरण या मॅच मध्ये तयार झालंय. सचिन ऑन मार्क. यावेळेस बघा लोअर फुलटोज इथे मात्र कन्वर्ट करू शकला नाही या मोठ्या फटक्यामागे आणि चेंडू मात्र शॉर्ट मिड विकेटला फील्ड करण्यात आला. तोपर्यंत सिंगल इथे कंप्लीट केली झाली आणि सिंगल बरोबर टीमची धावसंख्या मात्र स्कोर कार्डवर आपण पाहू शकाल 22 या आकड्यावर जाऊन पोहोचले. आता मात्र 10 चेंडूंचा खेळ शिल्लक आणि जिंकण्यासाठी 30 धावांची आवश्यकता असेल या मॅच मध्ये. गोलंदाज तयार, सचिन नाईक ऑन मार्क, राईट अप ऑफ द विकेट. यावेळेस हात ट्रॅकर त्याला उडवला मिड विकेटला. क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. इथे खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू पहा सीमारेषा पलीकडे. एक मोठी चूक क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून झाली आणि इथे मात्र चेंडू मात्र सीमारेषा पलीकडे गेला. 4 धावांसाठी हा खणखणीत चौकार. केतनच्या बॅट मधून हा चौकार येतो. टीमची धावसंख्या 26. आता मात्र जिंकण्यासाठी 9 चेंडू आणि 26 धावांची आवश्यकता असेल या मॅच मध्ये. चेंडू 26 धावा असं समीकरण या मॅच मध्ये बनले. आणि क्रिकेट मित्रांनो सरड्याप्रमाणे रंग बदलतो, त्याचं नाव आहे क्रिकेट. क्रिकेटमध्ये अनिश्चितता भरलेली आहे आणि अनिश्चितीचा खेळ म्हणून क्रिकेटकडे पाहिलं जातं. सचिन नाईक स्वतः संघ नायक आहे, संघाचा नेता, संघाचा दिशादर्शक, संघाचा पारदर्शक आणि संघाचा लीडिंग फ्रॉम द फ्रंट अशी भूमिका सातत्याने सचिन नाईक गाजवतोय. यावेळेस ऑन साइडला टर्न केला, सिंगल मात्र कंप्लीट केली आणि सिंगल बरोबर टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 27. सचिन नाईक ज्या खेळाडूने नुकतीच जी स्पर्धा रंगली दिवा या गावच्या स्पर्धेमध्ये कैलासवासी जितेंद्र स्मृती चषक आणि त्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ द सिरीजचा पुरस्कार ज्या बाईकच्या स्वरूपामध्ये पटकावला होता तोच गोलंदाज मात्र बॉलिंग मार्कवर तयार. यावेळेस 5 चेंडूला बॅटला चेंडू ब्रेस झाला, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला आणि फक्त या चेंडू मागे एकच धाव मिळेल फलंदाजाला. अशा प्रकारे 4 षटकांचा या ठिकाणी खेळ मात्र संपला. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 2 गडी बाद 28 धावा. आता मात्र 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि 7 चेंडू मागे जिंकण्यासाठी आवश्यकता असेल 24 धावांची. 6 चेंडू 24 धावा. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो T20चा विश्वचषक
ज्या इंग्लंड संघ आणि वेस्ट इंडिज संघ यांच्यामध्ये ग्रँड फिनाले झाला होता आणि 7 चेंडू मागे 24 धावांची गरज असताना मात्र कार्लोस ब्रेथवेटनं त्या स्टुअर्ट 6 चेंडू 24 धावा असं समीकरण या मॅच मध्ये बनले. 7 चेंडू 24 धावा असं समीकरण आणि ते 7 चेंडू मागे 24 धावांची गरज असताना त्या कार्लोस ब्रेथवेटनं तो भीमपराक्रम केला. 4 चेंडू मध्ये तो सामना संपला होता. लगातार 4 षटकार त्याच्या बॅट मधून ठोकले होते आणि तो वेस्ट इंडिज संघ मात्र तो चषक जिंकला होता. परंतु इथे मात्र तशी किमिया तसा पराक्रम या फलंदाजाला करावा लागेल. फलंदाज आहे स्ट्रायकिंग एंडला केतन. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज भावेश नाईक. अल्पावधीतच या गोलंदाजानं आपलं नाव रोशन केलंय. अनेक स्पर्धामध्ये चांगला खेळ मात्र दाखवला आणि तोच गोलंदाज मात्र शेवटचा षटक फेकण्यासाठी गोलंदाजी मार्कवर तयार होतोय. 7 चेंडू 24 धावा. पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस फार रिव्हर्स अटेम्प्टचा प्रयत्न फसला केतनचा आणि चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होते. आता मात्र 5 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता. या मॅच मध्ये आपण पाहतो गावदेवी दारावे वर्सेस जय गजानन कुक्षेत या 2 ताकदवार आणि बलाढ्य संघामध्ये रंगलेला हा सामना. यावेळी बघा फ्लिक ऑफ द रिस्ट चेंडूला टर्न केला स्क्वेअर ऑफ द विकेट. इथे मात्र खराब क्षेत्ररक्षण चेंडू सीमारेषा पार चौकार. केतनच्या बॅट मधून चौकार येतो. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर तुम्ही पाहू शकाल 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 32 धावा. आता मात्र 4 चेंडू आणि जिंकण्यासाठी 20 धावांची आवश्यकता असेल या मॅच मध्ये. 4 चेंडू 20 धावा असं समीकरण या मॅच मध्ये. आणि क्रिकेट आहे मित्रांनो. क्रिकेटमध्ये भविष्यवाणी कोणी करू शकत नाही. जोपर्यंत शेवटचा चेंडू टाकला जात नाही, शेवटची धाव मात्र तुम्हाला मैदानामध्ये मिळत नाही, तोपर्यंत क्रिकेटचं भविष्य तर कोणी करू शकत नाही. जर अगोदर या मॅच मध्ये आपल्याला माहित असेल काय होईल तर त्याला आपण क्रिकेट म्हणणार नाही, त्याला आपण फिक्सिंग म्हणू. परंतु इथं असली क्रिकेट या मैदानावर भालचंद्र स्मृती चषकाच्या वतीनं आपल्याला पाहायला मिळतोय. येणारे 4 चेंडू आणि जिंकण्यासाठी 20 धावांची आवश्यकता. केतनला आत्मविश्वासाने फलंदाजी करावी लागेल. गोलंदाजी मार्कवर तयार. भावेश यावेळेस हाफ ट्रॅकर त्याला उडवलाय. शॉट ऑन पुल इज अ सक्सेसफुल. चेंडू आउट ऑफ द पार्क. षटकार केतनच्या बॅट मधून हा षटकार येतो आणि आता मात्र मी म्हणेन नक्कीच हा सामना डोलायमान झालेला आहे. 50-50 चान्स. आता 3 चेंडू आणि जिंकण्यासाठी 14 धावांची आवश्यकता. या मॅच मध्ये 3 चेंडू 14 धावा. मी मगाशीच म्हटलं मित्रांनो, क्रिकेट हा असा खेळ आहे. आज तुम्हाला क्रिकेट रडवेल परंतु उद्या तुम्हाला मात्र क्रिकेट हसवेल. त्याचं नाव आहे क्रिकेट. क्रिकेट सरड्याप्रमाणे रंग बदलतो क्रिकेट. आणि इथे मात्र पहा कसा सामना. ज्या षटकामागे 24 धावांची गरज होती 6 चेंडू मागे, आता मात्र 3 चेंडू मागे 14 धावांची आवश्यकता असेल. भावेश्वर मात्र आक्रमण केलं जाते. केतन मात्र चांगली बॅटिंग करतोय. येणारे 3 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज तयार. हो यावेळेस बघा केतनसाठी हा चेंडू खाली राहिला आणि इथं मात्र बीट केलं. मी म्हणेन भावेशचं चांगलं कमबॅक या ठिकाणी झालंय. आता मात्र 2 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता असेल या मॅच मध्ये. 2 चेंडू 14 धावा. आता मात्र थोडासा विजयापासून दूर गेलाय एवढंच मी म्हणेन जय गजानन कुक्षेत संघ. परंतु एखादा नो बॉल किंवा एखादा वाईट बॉल जर टाकला तर या सामन्यामध्ये रंगत निर्माण होऊ शकते. परंतु क्रिकेट आहे. भावेश मात्र गोलंदाजी मार्कवर तयार. केतन समोर जाईल या भावेशला. यावेळेस आखून टप्पा हाफ ट्रॅकर त्याला उडवला परंतु डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला आणि ज्या विजयाच्या आशा मात्र पल्लवीत झाल्या होत्या त्या विजयाच्या आशा मात्र आता संपुष्टाच्या दिशेनं वाटचाल करत असताना 1 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल या मॅच मध्ये. एखादा नो
बॉलवर मात्र षटकार लगवला खेळताना तर या सामन्यामध्ये रंगत निर्माण होईल, परंतु एक चेंडू 13 धावा ही असं चांगली गोलंदाजी बाबेशने पेश केली आणि हा सामना मात्र 12 या धावांच्या फरकाने मात्र जिंकलाय. गावदेवी दारावे संघाचं मी अभिनंदन करतोय. वेलप्लेड दारावे गावदेवी. त्यानंतर हार्ड लक बॅड लक मी म्हणेन जय गजानन कुक्षेत चांगला खेळ दाखवला, शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याचा केतन प्रयत्न केला आणि खरोखरच पुढच्या वाटचालीसाठी समालोचन कक्षाच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.